एज्युकेशन सोसायटी संचलित हजरत मोहम्मद सुलेमान उर्दू हायस्कूल इस्लामपूर येथे 18 डिसेंबर 2024 ते 20 डिसेंबर 2024 या दरम्यान शालेय वार्षिक क्रीडा मोठ्या उत्साहात पार पडल्या। या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी व ध्वजारोहणासाठी इस्लामपूरचे नाव राज्यस्तरीय व राष्ट्रीय पातळीवर गाजवणारे व्हॉलीबॉल खेळाडू हाजी मोहम्मद साब, सैदुल्ला मुल्ला व जावेद लियाकत इबुशे हे उपस्थित होते। तसेच अध्यक्ष म्हणून केंद्रप्रमुख पोपट रामचंद्र जाधव साहेब हे उपस्थित होते। कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सभासद तसेच शाळा मुख्याध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाची कामगिरी पार पाडली।